स्वागत आहे तुमचे फेमस मालवणी कट्ट्यामध्ये। आज आपण झटपट सुकं चिकन कसं बनवायचं हे पाहूया। त्यासाठी आपण इथे पाव किलो चिकन स्वच्छ धुवून घेतलेलं आहे। आपण ह्याला मॅरिनेट करून घेऊया। चवीनुसार मीठ टाकूया। पाव चमचा हळद टाकून घेऊया। एक चमचा लाल मसाला टाकायचा आहे। अर्धा चमचा चिकन मसाला टाकूया। आपण इथे एक कांदा बारीक चिरून घेतलेला आहे तो टाकूया। दोन टोमॅटो आपण बारीक चिरून घेतलेला आहे ते टाकूया। एक चमचा आलं लसूण पेस्ट घेतलेली आहे ती टाकूया। आपण इथे लिंबू घेतलेला आहे तो पिळून घेऊया। छान असं मिक्स करून घेऊया। तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर आपला फेमस मालवणी कट्टाला सबस्क्राइब करा आणि बाजूला येणारा बेल आयकॉन जरूर प्रेस करा। छान आपलं मिक्स झालेलं आहे। आपण याला अर्धा तास बाजूला ठेवूया। आपला इथे अर्धा तास झालेला आहे। हे बघा चिकन आपला छान मॅरिनेट झालेला आहे। आपण याला फ्राय करून घेऊया। आपण इथे एक पॅन घेतलेला आहे। पॅन आपला गरम झालेला आहे। आपण एक मोठा चमचा तेल घेऊया। तेल आपण गरम करून घेऊया। तेल आपलं छान गरम झाले। आपण जे मॅरिनेट केलेलं चिकन घेतलंय ते टाकूया। तेलामध्ये परतून घेऊया। आपण यावरती झाकण ठेवूया आणि 2 मिनिटं आपण फ्राय करून घेऊया। आपली 2 मिनिटं झालेली आहे। आपण झाकण उघडूया। हे बघा चिकनला छान पाणी सुटलेलं आहे। आपल्याला दुसरं पाणी नाही टाकायचं आहे। ह्याच पाण्यावरती आपल्याला चिकन शिजवून घ्यायचं आहे। थोडंसं परतून घेऊया। आता आपल्याला ह्यावरती एक अशी प्लेट ठेवायची आहे आणि या प्लेटवरती आपण पाणी ठेवूया। एक 10 मिनिटं आपल्याला चिकन शिजवून घ्यायचं आहे छान। आपली 10 मिनिटं झालेली आहे। आपण झाकण उघडूया। बघा छान आपलं चिकन शिजत आलेलं आहे। आता आपण गॅस मोठा करूया आणि 5 मिनिटं चिकन आपण असंच शिजवून घेऊया झाकण न ठेवता। आपली 5 मिनिटं झालेली आहे आणि चिकनही छान ड्राय झालेलं आहे। आपण चेक करूया शिजलंय का।
हे बघा, छान आपलं चिकन शिजलेलं आहे. आपण कोथिंबीर टाकूया. मिक्स करूया. आता आपण गॅस बंद करूया. आपल्याला आजचं झटपट चिकन रेसिपी आवडली असेल तर आपल्या फेमस मालवणी कट्टाला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका.